परिणाम है. आई एम वेरी हैप्पी, आई एम वेरी ग्लैड. सो आजचं सेशन आपण एका मेलपासून सुरू करणार आहे, कारण तो मेल आपल्या पूर्वीच्या सेशनशी कनेक्टेड आहे. मी त्या जे काही मी बोललो, प्रामुख्याने मी जे अनिता मुरजानीबद्दल बोललो, तर माधुरी रानडे बरोबर त्यांचं एक मेल आहे. मी सगळा मेल वाचून दाखवणार नाही, पण त्यांचे पॉइंट्स त्या म्हणतात काय की त्या बुकमध्ये त्या म्हणतात की पुनर्जन्म असं अशी काही गोष्ट नाही. मला ते अजून पटत नाही. माधुरी, मी मागच्या वेळेला पण म्हटलं होतं की ते पुस्तक कळायला ना फार आपल्याला ब्रॉड व्हायला पाहिजे. आणि कधीही ज्यावेळेस आपण कुठलंही पुस्तक वाचतो त्यावेळेला त्यातल्या काही गोष्टी आपल्याला पटत असतात, काही गोष्टी आपल्याला पटत नसतात. मला असं वाटतं की त्यातल्या आपल्या उपयोगाच्या ज्या गोष्टी आहेत त्या आपण घ्यायच्या. तो राजहंस कसा दूध आणि पाण्यामधलं दूध पितो, पाणी बाजूला काढतो ना, तसं करायचं. कारण कधी कधी आपल्याला कळत नाही. अनिता मुरजानींनी ज्या स्तरावरती हा वननेस बघितलेला आहे त्या वननेसमध्ये, ऐका मी काय म्हणतो, त्या वननेसमध्ये, वननेस म्हणजे काय तुम्हाला ठाऊक आहे काय? वननेस म्हणजे अद्वैत. आणि अद्वैत म्हणजे काय? अद्वैत म्हणजे जिथं सर्व एकच आहे. एव्हरीथिंग इज वन. आता हे कळणं थोडस अवघड असतं, कारण आपण स्वतःला आपल्या ह्या शरीरापुरतच समजत असतो. पण अध्यात्माच्या पॉइंट ऑफ व्ह्यूनी किंवा अनिता मुरजानींनी जो स्तर बघितला त्या स्तराच्या कॉन्टेक्स्ट मध्ये दुसरं काही नाहीच नाही. इथं जशी इथं एनर्जी ही एकच आहे, दोन एनर्जी आहेत काय? एकच एनर्जी आहे. मग जर एकच एनर्जी असेल पुनर्जन्म कसा होईल? पुनर्जन्म नसतो. बेसिकली काय असतो, ज्यावेळेस आपण देह सोडतो त्यावेळेस आपलं जे आपला जो प्राणमय कोश आहे, जो फर्स्ट लेअर ऑफ आवर बॉडी, तो डिस्ट्रॉय होतो किंवा संपतो. आपलं सूक्ष्म शरीर आहे असो, कारण शरीर आहे, ही सगळी जी अवस्था आपली आहे ती ह्या स्पेसमध्ये डिझॉल्व्ह होते. आता एक भांडं घेतलं आपण मातीचं, तर भांडं जर मातीचं घेतलं तर त्या मातीच्या भांड्यामध्ये त्याची स्पेस आहे ना, ती त्याची आहे, होय ना? पण जर आपण ते भांडं फोडलं, स्पेस कुठं जाते? स्पेस कुठं जात नाही, कारण स्पेस कुठून आलेली नाही. आर यू अंडरस्टँडिंग? स्पेस इज जस्ट देअर, भांडं फुटलेलं आहे. हे कळायला जरासा आणखीन एक्सप्लेनेशन लागेल. मला तर असं वाटतंय की अनिता मुरजानी कळायला अख्खं सेशन घ्यावं लागेल. सो इथं आपल्या डिस्कशन पुरतं एवढंच आपण घेऊया की इथं एकच आहे सगळं. सो सगळ्यामध्ये ज्यावेळेस तो बुडबुडा, एक आपण बुडबुडाचं उदाहरण घेऊया, बुडबुडा ज्यावेळेस फुटतो त्यावेळेस त्याचं काय होतं? पाणी होतं. मग तो त्या पाण्यामध्ये डिझॉल्व्ह होतो आणि पुन्हा रिसायकल होतो. मग तुम्ही म्हणाल की मग ही पुनर्जन्म वगैरे काय आहे? इट इज द रिसायकलिंग ऑफ द फाइल्स दॅट गेट डिस्पर्स्ड इन टू द स्पेस ऑफ कॉन्शियसनेस. सर असं कठीण आहे. मुळात माधुरी काय म्हणतात की मी तुमच्या या सगळ्या कुटुंबाशी नवीन आहे. सो गेले अनेक वर्ष, आणि विशेषतः ज्यावेळेस शिवहोम सारखे प्रोग्रॅम्स आपण घेतो किंवा इवन मनी उपासना सारख्या इनडेप्थ प्रोग्रॅममध्ये ह्या गोष्टींचं मी पर्सनली एक्सप्लेनेशन माझ्या अंडरस्टँडिंगनी देत असतो. सो हाउ एव्हर,
जितना समझ में आ गया है उतना समझ लो, आगे इस पर बात करेंगे। आणि असं वाटलं की जर गरज आहे तर आणखीन बोलेन मी ह्याच्यावरती, हे तुमच्यावरती आहे। मला तुमच्याकडून ऍक्च्युली मला तुमच्या सगळ्यांच्याकडून काय हवंय माहित आहे की मी हे इतके वर्ष 75 दिवस मी बोलतोय तुमच्याशी, मी आणि मिनल ऑलमोस्ट 75 डेज। मला असं हवं आहे की तुम्ही थँक यू गुड इव्हनिंगचे कॉमेंट्स जे करताना ते आनंद देणारेच आहेत नो डाऊट, पण तुम्हाला नेमकं काय हवं आहे, काय समजून घ्यायचं आहे, काय शिकायचं आहे, ह्या सगळ्या अंडरस्टँडिंगमध्ये हे आपल्या सगळ्या ज्ञानाचा जो आपण एक यज्ञ सुरू केलेला आहे ह्यातून तुम्हाला काय अंडरस्टँड करायचं आहे, जसं माधुरीने हे मेल पाठवलेलं आहे तसे तुमचे प्रश्न देखील ह्या तुमच्या कॉमेंट्समध्ये टाका, कारण त्यानिमित्ताने मला उत्तर देता येत आहे। मला कोणतरी म्हणाले की इतके वर्ष तुमच्याशी कनेक्टेड आहे पण इतके डायमेन्शन्स तुमचेच आम्हाला कधी कळले नव्हते, कारण वर्षातून मी बोललो तरी किती वेळा बोलणार, 10 वेळा बोलणार, महिन्याला एकदा बोलायचं म्हटलं तरी, सो 10 वेळा काहीतरी एक लिमिटेडच टॉपिक असायचा ना, पण ह्या 75 दिवसामध्ये इतके टॉपिक्स मी स्पर्श केलेले आहेत की मला असं वाटतंय की सो मेनी पीपल आर रिपीटेडली ते पोस्ट करतायत रोज, इतक्या लोकांना कळतंय नवीन काहीतरी। सो मला असं वाटतंय की बघूया आपण इन डेज टू कम, तुमचे देखील प्रश्न त्यामध्ये घाला, काय विचारायचं आहे विचारा, माझ्या समजुतीप्रमाणे तुम्हाला मी उत्तर देण्याचा प्रयत्न करीन। सो माधुरी हा पहिला प्रश्न। दुसरा प्रश्न, तिनं असं म्हटलेलं आहे अनितानी, असं माधुरीचं म्हणणं आहे की जे वाईट कर्म करतायत त्यांना काही शिक्षा विक्षा होत नाही, काहीच त्रास होत नाही मेल्यानंतर। मग मला सारखं राऊंड राऊंड असा प्रश्न पडतो की मग सगळेच वाईट कर्म करतील ना, कोणाला कसलीच भीती नाही, मग पाप करणारे आणि पुण्य करणारा तर तराजूत माप केलं तर दोन्ही समान असतील, तर मग सगळे चांगलं काम करायला का आपण धडपडतोय। माधुरी, हा कर्माचा सिद्धांत जो आहे ना, हा इथं जिवंत असेपर्यंत उपभोगण्याचा आहे। बुडबुडा ज्यावेळेस फुटतो त्यावेळेस तो पाण्यात मिक्स होतो, त्यावेळेस त्याचं स्वतंत्र अस्तित्व राहत नाही, मग कोणाला शिक्षा, कोण कोणाला शिक्षा देणार, कारण तो बुडबुडा ही पाणी स्वरूपच आहे, कोण कोणाला शिक्षा देणार। या सगळ्या गोष्टी आपल्यापर्यंत इतक्या वर्षानुवर्ष आलेल्या आहेत। माझं यूट्यूबवरती द थेअरी ऑफ कर्मा नावाचे मला वाटते 5 का 6 व्हिडिओज आहेत, ट्राय टू वॉच देम, यू विल अंडरस्टँड द थेअरी ऑफ कर्मा। ही अशी जी आहे ना की इथं तुम्ही चांगला वागलात तर तुम्हाला चांगलं काहीतरी होईल आणि वाईट वागलात तर पुढं वाईट होईल, ही एक कन्सेप्ट आहे विच टू अ ग्रेट एक्सटेंट विल नॉट बी ट्रू। जसं एनर्जीला काही भेदभाव नाही आहे ना, दहाव्या मजल्यावरून एका वाईट माणसाला फेकून दिलं तर ग्रॅव्हिटी असं म्हणते काय की ह्याला लवकर ओढून ह्याला संपवावं, आणि अतिशय चांगला माणूस वरून फेकला तर ग्रॅव्हिटी अशी म्हणते काय की अरे ह्याला लागेल, चांगला माणूस आहे हा, जरा हळूहळू जरा ह्याला येऊ दे खालती, असं म्हणतं का ग्रॅव्हिटी? नो, ग्रॅव्हिटीसाठी जसं चांगलं आणि वाईट दोन्ही सारखं आहे, तसा कोणत्याही जीवाला, कोणताही जीव ज्यावेळेस डिझॉल्व्ह होतो अस्तित्वामध्ये त्यावेळेस तो अस्तित्व स्वरूप बनतो, त्याला वेगळं अस्तित्व राहत नाही। मग माधुरी म्हणतात की मग सगळेच वाईट काम करतील, नाही होत, किंवा चांगलं काम कशाला करायचं, ही प्रवृत्ती असते प्रत्येक जीवाची। म्हणून काही जीव चांगलं ऍटोमॅटिकली करतात कारण तो त्यांचा प्रोग्रॅम असतो, आणि काही लोक वाईट कर्म करतात कारण तो त्यांचा प्रोग्रॅम असतो। तुम्ही ठरवलं, आता तुम्हालाच मी विचारतो, तुम्ही उद्या ठरवलं तुम्हाला कोणीतरी फार पैसे द्यायचे कबूल केले आणि तुम्हाला सांगितलं की ही बघा ही एक ट्यूब आहे, या ट्यूबमध्ये कोरोना व्हायरस आहे, तुम्ही ह्या कुठल्या तरी महत्वाच्या गर्दीच्या ठिकाणी जा आणि हा स्प्रेड कराल, मला उत्तर माहीत नाही आहे,
मला उत्तर माहित नाही, पण मला जर अशी कोणी ऑफर दिली तर मी नाही करणार. का नाही करणार? करणारे करत असतील ना, जगात करत असतीलच. म्हणजे हे जे वाईट कृत्य करतात, टेररिझम जे करतात, त्यांच्यामध्ये तो टेररिझम करण्याचा प्रोग्रॅम आहे म्हणून करतात. मला जर कोणीतरी AK-47 दिली आणि सांगितलं की जा बाबा तुला भरपूर पैसे देतो, सगळी तुझी काळजी करतो, तुझ्या कुटुंबाची काळजी करतो, जा आणि 50-100 माणसं त्या कसाबसारखी मारून ये कुठल्या तरी स्टेशनमध्ये, मी जाईन काय? नाही जाणार, कारण आय डोंट हॅव दॅट प्रोग्रॅम इन मी. सो आपल्याला कोणतरी पनिश करणार आहे म्हणून आपण चांगले वागत नसतो. तो आपला आंतरिक भाव असतो, तो आपला ती आपली प्रवृत्ती असते, ते आपली जडणघडण असते, ते आपले संस्कार असतात, ते आपले जेनेटिक्स असतात, म्हणून आपण चांगले वागत असतो. सो आय थिंक आय हॅव गिव्हन आन्सर टू युअर सेकंड क्वेश्चन. आणि तिसरा प्रश्न असा आहे की शी ऑलवेज सेज, म्हणजे अनिता मुरजानी ऑलवेज सेज की वी ऑल प्रॅक्टिस, वी आर ऑल वन. मी पण आत्ता तेच सांगितलं, पण मी स्वतः प्रॅक्टिसमध्ये हे प्रॅक्टिसमध्ये आणण्याचा प्रयत्न करते आफ्टर रिडिंग द बुक. सगळ्यांवर स्वतःप्रमाणे प्रेम करायचा प्रयत्न करते, दॅट्स अ लिटल बिट डिफिकल्ट फॉर मी. त्यात होतंय असं की मी स्वतःशी खूप कमी कनेक्टेड राहते. म्हणजे फॉर एक्झाम्पल, मला XYZ पर्सन आवडत नाही, पटत पण नाही, पण मी प्रयत्न करते की वी आर ऑल सेम, तो माझाच एक भाग आहे, पण मला हवा तसा रिझल्ट नाही भेटत. माधुरी किंवा तुम्हाला सगळ्यांना मी सांगतो, हे असं 2+2 नाही आहे, हे सगळं एक आहे, हे सगळं एक आहे, हे एक स्पिरिच्युअल अंडरस्टँडिंग आहे, रॅशनल नाही आहे. तुम्ही दूध विकत आणायला गेला तर तो पैसे द्या म्हणतो, तुम्ही जर त्याला म्हणालात की अरे दूधाचे पैसे कसले वागतोस, कारण तू आणि मी एकच आहे, मग कोणी कोणाला पैसे द्यायचे, असा आर्ग्युमेंट जर आपण करायला लागलो तर रॅशनल लिव्हिंगमध्ये, प्रॅक्टिकल लिव्हिंगमध्ये हे अंडरस्टँडिंग तसं नाही वापरता येत आपल्याला. आपण तत्वता एक आहोत हे कळणं ही उपरती आहे, इट्स अन अंडरस्टँडिंग. हे अंडरस्टँडिंग झाल्यानंतर हे नुसतं इंटेलेक्च्युअल अंडरस्टँडिंग होऊन उपयोगी नाही, हे ज्यावेळेस अंडरस्टँडिंग आपल्या डीप लेवलला सीप होतं, त्यावेळेस आपल्याला एका खोल स्तरावरती कळत असतं की मी, म्हणजे मी ज्याला मी म्हणतो, हे शरीर ज्याच्यामध्ये, ज्याच्यामुळे कार्यरत आहे, जिवंत आहे, ते कशामुळे आहे? चैतन्यामुळे. हे चैतन्य माझ्यात आणि तुमच्यात वेगळं आहे काय? हे चैतन्य माझ्यात आणि एखाद्या झाडात वेगळं आहे, एखाद्या पक्षात वेगळं आहे? नाही, सगळ्यांमध्ये एकच चैतन्य आहे. म्हणून ही जाणीव ज्यावेळेस ज्या व्यक्तीला होते, त्या व्यक्तीला हे कळतं, आय एम दॅट आय एम. मोझेस सारखा एक दृष्टा म्हणतो की आय एम, काय सांगितलं त्याला परमेश्वराने, ज्याला ज्यावेळेस तो परमेश्वराला भेटतो, परमेश्वर म्हणजे कोण? त्याचंच स्वरूप. ज्यावेळेस त्याला परमेश्वर भेटतो, त्यावेळेस तो त्याला काय, त्याला विचारतो की मी कुठं आहे, मी कसा आहे, सॉरी तू कसा आहेस, तू कोण आहेस? त्यावेळेस परमेश्वर त्याला सांगतो की आय एम दॅट. काय दॅट? आय एम. आय एम असण्याचं जे तुझं फिलिंग आहे ना, तू असण्याची जी जाणीव आहे ना, तोच मी आहे. आणि हेच आपलं अध्यात्म सांगत, वेदांत सांगत, अहम ब्रह्मास्मी तत्त्वम असी. अर्थात मी एक स्वतंत्र शरीर आहे पासून मी ब्रह्मस्वरूप आहे, हे कळेपर्यंतचा एक प्रवास आहे.
आणि अब्राहम मस्लो म्हणतो तसं जगातला जगातले फक्त 1% लोक त्या शोधात आहेत. हा शोध जो आहे हा एनलाइटनमेंटचा जो शोध आहे हा त्या असीम अमर्याद अवस्थेमध्ये सच्चिदानंदामध्ये मिसळून जाण्याचा एकरूप होण्याचा हा जो स्तर आहे ही जी अवस्था आहे याची ओढ जी आहे ही जगातल्या फक्त 1% लोकांना असते. तुमच्यापैकी कोणी जे ऐकणारे आज आहेत त्यांना जर ती ओढ असेल या जीवाची आणि त्या शिवाची भेट होण्याची. जीव आणि शिव मुळात वेगळे नाहीच आहेत पण आपल्या अंडरस्टँडिंग मध्ये ते वेगळे आहेत. पण जीव आणि शिव एकत्र होण्याची ओढ ज्यांना आहे जर असेल तर तुम्ही त्या 1% आहात. सो ही माझी जाणीव आहे हे माझं अंडरस्टँडिंग आहे की मी स्वतः ही स्वतंत्र व्यक्ती नसून ही व्यक्ती जिथून उत्पन्न झालेली आहे तो जो स्तर आहे ब्रह्मस्वरूप स्तर आहे आय एम दॅट ही अनुभूती आहे हा साक्षात्कार आहे. ज्याला हा होतो मग त्याच्यासाठी सगळेच एक आहेत. आणि मग त्यावेळेस जीसस म्हणतात की लव दाय नेबर एज दाय सेल्फ. नेबर म्हणजे शब्दशः शेजारी नव्हे, नेबर म्हणजे दुसरी कोणतीही व्यक्ती, कुठलीही व्यक्ती त्याच्यावरती तुमच्या सारखं प्रेम करा. का? कारण अंततः तुम्ही आणि तो चैतन्य रूपी एकच आहात. इट इज अ स्पिरिच्युअल अंडरस्टँडिंग. प्रॅक्टिकल लेवलला दैनंदिन काम करत असताना भाजीवाला आला दारात, तो आणि मी एकच आहे अंडरस्टँडिंग आहे. फंक्शनिंगला वेगळा आहे, व्यवहार वेगळा आहे. सो व्यवहार आणि अध्यात्म एकमेकामध्ये मिक्स करू नका. दिस इज द अंडरस्टँडिंग. आणि हा प्रवास मोठा आहे हा इंटेलेक्च्युअली समजून की मी कसा अप्लाय करू सगळेच एक आहेत. नो, इट्स अन अनुभूती. ती अनुभूती आल्याशिवाय ती एकात्मता जी आहे ती वननेस जी आहे नुसती व्यक्तीशी नाही व्यक्तीशी आणि सर्वत्र अस्तित्वाशी जी एकात्मता आहे ती यायला पाहिजे ऑटोमॅटिकली. ती फॅब्रिकेट नाही करायची, खोटं होईल, ते ऍक्टिंग होईल. सो डोंट डू दॅट. जर एखादी व्यक्ती आवडत नसेल तर तिच्या नादाला लागू नका. ती माझंच स्वरूप आहे म्हणून तिच्या गळ्यात पडू नका. यू डू युअर जॉब. पण त्याच्याविषयी जर आत तिरस्काराचं भूत जागृत असेल तर टॅपिंगच्या माध्यमातून ते काढून टाका. कारण त्याची त्या तिरस्काराची आपल्या आभ्या मंदिरामध्ये ती घाण आपल्याला ठेवायची गरज नाही. सांगितलं होतं ना मागे झिनी रे चदरिया. कबीर म्हणतात की ती चदरिया जी मला मिळालेली आहे या जन्मामध्ये ती तशीच स्वच्छ परत देणार आहे तुला भगवंता. ही म्हणा ही भाषा आहे भगवंता. कारण एकच आहे कबीर आणि भगवंत, वेगळे नाही आहेत. ज्यावेळेस कबीर भगवंत रूपी होतात त्यांना ज्यावेळेस तो साक्षात्कार होतो त्यावेळेस कबीर काय म्हणतात, जब मैं था तब हरी नाही, जब मैं था मी आहे जोपर्यंत तब हरी नाही, हरी नव्हता. आणि जाणीव झाल्यानंतर काय म्हणतात, अब हरी है मैं नहीं, सब अंधेरा मिट गया जब दीपक देखा माही. सो माधुरी अध्यात्म समजून घेण्याचा आहे. हळूहळू हे सगळं जसं समजायला लागेल तसं आपले जे हायर सेंटर्स आहेत ते ओपन व्हायला लागतील. आणि तैत्रीय उपनिषदामध्ये असं लिहिलेलं आहे ज्याच्याबद्दल पुढे कधीतरी बोलीन मी,
की ज्यावेळेस तुम्हाला ह्याची पूर्ण जाणीव होते की तुम्ही शुद्ध ब्रह्म स्वरूप चैतन्य आहात, सच्चिदानंद आहात, त्यावेळेस तुम्ही राहत नाही. एखाद्या झाडावरच पान देखील जसं मग त्याच्याच त्याच्या म्हणजे तो कोणी वेगळा नाही आहे, त्या अस्तित्वाच्या अधिपत्यामधला एक भाग असतो, तसं ह्या जीवाची सगळी काळजी सगळ्या स्तरावरची काळजी ऑटोमॅटिकली घेतली जाते. म्हणून हे ब्रह्मज्ञान आहे आणि हे समजणं हे तुमच्या सगळ्यांचा पर्पज असू शकतो. जर 1% असाल तर, नसाल तर हे काय ऍक्सिडेंट म्हणून ऐकत नाहीये तुम्ही. काहीतरी कुठंतरी आहे तुमच्या आतमध्ये ज्याच्यामुळे तुम्ही इथं बसलेले आहात. हे कानावरती शब्द पडतात म्हणजे कानावर पडत नाहीयेत, ते अंतस्तापर्यंत जात आहेत. ह्याची बीज अंतस्तामध्ये पेरली जात आहेत. उद्या उगवून येतील अशी नाही, पण उगवून येणार. नाहीतर ती जाण्याचं प्रयोजनच नव्हती, कारण इथं कोणताही अपघात नाही आहे. ही सगळी एक योजना आहे. मला असं वाटतं की अनिता मुरजानी पर्यंत मी हा विषय इथं संपवतो. मला तुम्हा सगळ्यांची कॉमेंट्स हवे आहेत. तुम्हाला काय वाटलं याविषयी, तुम्हाला काय वाटलं, अंडरस्टँडिंग तुम्हाला झालं काय? मी जे काय आत्ता बोललो हे एका दमात जर कळलं नसेल तर आणखीन एकदा बघा हा व्हिडिओ, आणखीन एकदा समजून घ्या मी काय म्हणतोय. याच्याविषयी तुम्हाला काय प्रश्न असतील तर वी विल टॉक, वी विल डिस्कस. जेवढी तुमची क्लॅरिटी वाढेल ना तेवढं जगाकडे दुनियादारीकडे बघण्याचा तुमचा दृष्टिकोन क्लिअर. ओके फाईन, पुढच्या भागाकडे येतो. ते देखील एका अतिशय गमतीशीर गोष्टीशी आहे. मला मेल केला आपले मुंबईतले डॉक्टर गणेश बर्वे यांनी. गणेश बर्वेंचं नाव मी मागेही घेतलं होतं. गणेश बर्वे, डॉक्टर गणेश बर्वे, डॉक्टर राहुल जगताप, संजय कदम, राजेंद्र शहा, ही मुंबईतली सगळी मंडळी, यांनी सगळ्यांनी त्या मजुरांना सगळं काय म्हणतात त्याला मदत केली. आपण सगळ्यांनी मदत केली. त्यांनी त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की सगळ्यांच्या मदतीमुळे आणखीन लोक प्रेरित झाले आणि बऱ्यापैकी प्रमाणामध्ये ते अभियान त्यांनी पार पाडलं. तर गणेशनी त्या मेलमध्ये एक फार भावस्पर्श प्रसंग लिहिलेला आहे. मला तो तुम्हाला ऐकवायचा आहे. का ऐकवायचा आहे? कारण हे सगळं बोलतोय ह्याचा कसा परिणाम एखाद्यावरती होतो त्याचं ते उदाहरण आहे. गणेश आणि गणेशच्या मिसेस नीती दोघही डॉक्टर आहेत, दोघही बीएमसी मध्ये आहेत. त्यामुळे गेले 2 महिने दोघही ड्युटीमध्ये आहेत. ह्या करोनाच्या ड्युटीमध्ये दोघही आहेत, त्यामुळे त्यांना घरीच येता आलेलं नाही 2 महिने. आता घरी आहे त्यांची 7 वर्षाची मुलगी सौम्या. घरात मला वाटतं गणेशची आई आहेत त्यांच्या बरोबर, ती आहे. आणि ही सौम्या वाट बघते प्रत्येक दिवस आपली मम्मा कधी येईल, आपले बाबा कधी येतील. एक दिवस गेलाय, 2 दिवस गेले, 3 दिवस गेले, 15 दिवस गेलेत, महिना गेलाय. कल्पना करा त्या लहान मुलीची अवस्था. तिला आई दिसलेली नाही, तिला बाप दिसलेला नाही. डायरेक्टली व्हिडिओ कॉलवरती भेटत होते. फॉर्च्युनेटली आपल्याकडे सगळं साधन आहे म्हणून निदान एक धीर तरी आहे. तर प्रत्यक्षात भेट नाही. कसं तरी बिचारीला आपलं धीर देत देत हे दोघं आईबाप काम करतात. आणि 2 महिन्यानंतर दोघांना रजा मिळाली आणि गणेश म्हणतात की आम्ही घरी आलो. सौम्याला आम्हाला प्रत्यक्षात बघून इतका आनंद झाला
की ती आनंद ती व्यक्त व्यक्त करणं देखील तिला शक्य होईना, पण ती भरावून गेली, ती दोघांना अशी चिकटली, तिघांच्याही डोळ्यातून अश्रू वाहत आहेत. इतक्या दिवसानंतर आपली मुलगी आपल्याला भेटलेली आणि आनंदी आनंद घरामध्ये की अब चल रहा है सब. हा आनंद दोन दिवसासाठी होता, कारण दोन दिवसानंतर गणेशला आणि नीतीला परत जायचं होतं ड्युटी. पण ज्यावेळेस ही गोष्ट सौम्याला सांगितली की आम्ही ऑफिसला जाणार आहोत, तर सौम्या भडकली. सौम्या इतकी डिस्टर्ब झाली की सौम्याने तिची सगळी खेळणी गोळा केली आणि अशी दारात मांडली की नाही अब नहीं तुम जा सकते, तुमने मुझे इतना रुलाया है, दो महीना रुलाया, अब मैं नहीं छोड़ूंगी तुम, अब नहीं जा सकते. दोघेही गहिवरले, ड्यूटी तर आहे. ती बाहेर जाऊ देना आकांत तांडव करायला लागली की नाही अब नहीं. गणेशला कळेना करायचं काय, हाऊ डू आय हँडल दिस सिच्युएशन. आणि गणेशनी फोन आल्याचा बहाना केला आणि कसं तरी दाराच्या बाहेर गेला. पण गणेशची इतकी घुसमट होत होती की त्या घुसमटीतून गणेश बाहेर पळत गेलाय आणि एका बेंचवरती जाऊन बसलाय की तला रडू आवरत नाहीये, त्या मुलीचा आत रडू थांबत नाहीये. अरे परमेश्वरा, हे काय माझ्या समोर तू मांडून ठेवलेलं आहे, मीच का, मलाच का. बर तिला निदान आई असती तिच्या बरोबर तरी चाललं असतं, मी पण नाही, तिची आई पण नाही. भलते भलते विचार गणेशच्या डोक्यामध्ये यायला लागले की असं काय, माझं काय चुकलं होतं, माझ्या वाटेला असं काय आलं. कितीतरी लोक त्यांच्या परिवाराबरोबर घरात बसलेले आहेत, आनंदात आहेत, खेळतायत, जेवतायत, आणि माझ्याच मुलीला असा संघर्ष का करावा लागतो एवढ्या लहानपणी, माझी काय चूक, पण माझ्यामुळेच होतंय हे. असा सगळा काहूर माजलेला आहे गणेशच्या डोक्यामध्ये. गणेशला ते सहन होईना, ती घुसमट सहन होईना. आणि गणेशने ठरवलं की आता मीनल मॅडमला फोन करायचा की मॅडम मला सहन होत नाही, मला मार्गदर्शन करा. आणि मीनलला फोन करायला गणेशनी फोन बाहेर काढला आणि गणेशने असं लिहिलेलं आहे की एज इफ माझ्या डोक्यामध्ये मीनल मॅडम प्रकटल्या आणि त्यांनी मला सांगितलं की गणेश हे सगळे विचार आहेत, आर यू ऑब्झर्विंग देम. खाड करून मी जागा झालो, भानावर आलो, मला लक्षात आलं की हे सगळे विचार आहेत, हे सगळे माझ्या मनामधले विचार आहेत, मी आणि विचार वेगळे आहे. हेच तर शिकत आलोय ना इतके दिवस, मी आणि विचार वेगळे आहे. गणेशला एक मोठा उश्वास घेतला गणेशने आणि रिलॅक्स झाला. गणेशने असं लिहिलेलं आहे की एका क्षणामध्ये तो जो टेन्शनचा डोंगर असा झेनिथला होता तो असा फेड झाला, शांत झाला, स्वस्त बसलो थोडा वेळ आणि परत जायला निघालो. आता घरी काय काय वाढून ठेवले, घरी गेलो आणि बघतोय तर सगळं चित्रच वेगळं होत. सौम्या एक्सेप्ट केलं होतं सौम्याने की आता परत आई बाबा बाहेर जाणार. शी हॅड एक्सेप्टेड इट हॅपीली, तयार झाली होती ती आणि तिनं अतिशय प्रेमाने समजुतीनं आणि आनंदाने त्यांना सांगितलं की ओके यू कॅन गो नाव. गणेशला समजेना की अरे माझी इथं अवस्था बदलली आणि ऍक्च्युअल सिच्युएशन बदलली. मित्रांनो, हे विचारांच्याकडे तटस्थपणे बघण्याची शक्ती सामर्थ्य, हे जे गणेशला त्या पॉइंटला कळलं हा एक साक्षात्काराचा भाग आहे आणि हीच प्रॅक्टिकल स्पिरिच्युअलिटी आहे जी मी तुम्हाला इतके दिवस
सांगण्याचा प्रयत्न करतोय की अगर इतनी सी बात आपको समझ में आ गई की तुमच्या डोक्यामध्ये भणभणणारे विचार हे तुमचे नाही आहेत, हे विचार आहेत. तुम्ही शुद्ध चैतन्य आहात. तुम्ही विचार म्हणून जर जगणार असाल, विचार या आयडेंटिटी मध्ये तुम्ही जर जगणार असाल, तुमची मर्जी. पण तुम्ही एक शुद्ध चैतन्य आहे या कॉन्टेक्स्ट मध्ये जगणार असाल तर प्रत्येक विचाराकडे तुम्ही बघू शकता आणि नको असलेला विचार डिलीट करू शकता. म्हणून रामदास स्वामी म्हणतात की विचार जो पाहे तो पुरुष, विचार जो पाहे तो पुरुष, विचार न पाहे तो पशु. गणेश, ही जाणीव, ही उपरती, हे भान या डिफिकल्ट टाइम्स मध्ये तुम्हाला जर आलं असेल तर इतकी वर्ष माझ्या बरोबर राहण्याचा तुम्हाला फायदा झालेला आहे. अँड यू आर ऑन द राईट ट्रॅक. आय विश यू ऑल द बेस्ट. मित्रांनो, ही झाली गणेशची स्टोरी. ओके, मला एकाने परवा मेसेज केला आणि विचारलं की सर, करोनाला पळवून कसं लावायचं. कसं लावायचं करोनाला पळवून कसं लावायचं, काय उत्तर आहे तुमचं? मी एकच उत्तर दिलं. काय? स्वतः स्वस्थ होऊन. वाय? लक्षात घ्या, करोना हा एक स्वतंत्र घटक आहे या अस्तित्वामधला. ब्रह्मस्वरूपच असला पाहिजे, कारण ब्रह्माचंच एक्सप्रेशन आहे. ओके, आता हा करोना कुत्र्याचा दुश्मन आहे का, पोपटाचा दुश्मन आहे का, पक्ष्यांचा दुश्मन आहे का, किड्यांचा दुश्मन आहे का, झाडांचा दुश्मन आहे का? नाही. हा दुश्मन मुळात कोणाचाच नाही आहे. फक्त तो आपल्याला पूरक नाही आहे, मारक आहे मनुष्याला. म्हणजे मनुष्याशी त्याचा जर कॉन्टॅक्ट झाला तर तो काय निर्माण करतो? अस्वास्थ्य. ओके, म्हणजे करोनाची फ्रिक्वेन्सी काय आहे आपल्या बाबतीत? प्राण्यांच्या बाबतीत नाही आहे, झाडांविषयी नाही आहे, किड्यांच्या विषयी नाही आहे, कृमींविषयी नाही आहे, कोणा बाबतीत नाही आहे, आपल्या बाबतीत. तेही ठराविक आपल्या बाबतीत. सगळ्यांनाच करोना नाही होत. ज्यांची इम्युनिटी कमी आहे त्यांना करोना होतो. ओके, सो करोनाची फ्रिक्वेन्सी काय आहे? स्वास्थ्याची आहे आपल्यासाठी की अस्वास्थ्याची आहे? अस्वास्थ्याची. बरोबर ना? मग मी जर स्वस्थ झालो, मी स्वस्थ आहे, करोना अस्वस्थ आहे. कॅन स्वस्थ अँड अस्वस्थ मॅच इच अदर? नो, नो. करोनाला पळवायची गरज नाही आहे. तुम्ही फक्त करोनाच्या फ्रिक्वेन्सीच्या विरुद्ध फ्रिक्वेन्सीला, जी स्वास्थ्याची फ्रिक्वेन्सी आहे, जी आनंदाची फ्रिक्वेन्सी आहे, जी ओकेनेसची फ्रिक्वेन्सी आहे, थोडक्यात थोडक्यात, बाकी आपण तत्वज्ञान बाजूला ठेवूया. व्हॉट इज द फ्रिक्वेन्सी ऑफ स्वास्थ्य? ओके, नो संघर्ष. आता हे मला काय झालं, मी काय वाईट केलं होतं, मी तर कितीतरी लोकांना खायला घातलं, मी कुत्र्यांना जेवण दिलं, माझी काय चूक त्यात? डोंट गो इन टू सफरिंग. ये हुआ आहे ना, ये त्रास आहे ना, ओके, आय विल
I will go through this successfully. मी आनंदाने, चैलेंजने, धैर्याने, करेजने बाहेर पडणार येतो. हा भाव स्वास्थ्याचा भाव आहे. तुम्ही जर ह्या भावाला राहिलात, या भावामध्ये राहिलात, तर तुम्ही करोनाच्या फ्रिक्वेन्सीला नाही. बस हो गया. और ज्यादा कुछ सोचने की जरूरत नहीं, उसको भगाने की जरूरत नहीं है. सिर्फ उसके फ्रीक्वेंसी को ट्यून मत होना. कारण जर त्याच्या फ्रिक्वेन्सीला, अस्वास्थ्याच्या फ्रिक्वेन्सीला झाला, आता मी म्हटलं तसं सफरिंगच्या फ्रिक्वेन्सी झालात, तक्रारीच्या फ्रिक्वेन्सीला झालात, कंप्लेनिंगच्या फ्रिक्वेन्सीला झालात, या सगळ्या फ्रिक्वेन्सीला जर ट्यून झालात, तर ऑटोमॅटिकली तुमची इम्युनिटी कमी होणार. तुमची इम्युनिटी कमी झाली की तो बाबा येणारच. यू आर इन्व्हायटेड. आर यू नॉट? हॅव यू नॉट? सोचो इसके. ओके, सो सिंपल वे टू बी अवे फ्रॉम करोना. आता एक महत्वाची गोष्ट आज आपण करूया आणि आपलं सेशन आजच संपवूया. मित्रांनो, तुम्हाला आठवतंय काय की हे यज्ञ, आधी ज्ञान यज्ञ मग ध्यान यज्ञ, हे सगळं सुरू करून आपण जवळजवळ 75 दिवस झाले आणि आपण आपलं स्वास्थ्य वाढवत राहिलो आपलं सगळ्यांचं. आणि आपण सुरुवातीच्या काळामध्ये ह्या सगळ्या सिच्युएशनला हील करायला लागलो. आठवतंय का? आज परिस्थिती बऱ्यापैकी आटोक्यात आहे आपल्या देशात तरी. कारण इन्फेक्शन्स आहेत, ती असणार आहेत, कारण तो आहे वातावरणामध्ये. मृत्यूचं प्रमाण अतिशय कमी आहे ह्या पॉइंट ऑफ टाइम. आणि कितीतरी लोक रोज बरे होत आहेत, दे आर गोइंग होम. सो आशादायी आहे सिच्युएशन, आपल्यामुळे आहे मला नाही माहित. पण आपला सगळ्यांचा ह्या सगळ्या आनंद स्थितीमध्ये खारीचा वाटा निश्चित आहे ना. ऑस्ट्रेलियामध्ये 6 महिनेच लॉकडाऊन करून टाकलं, आपण तर 2 महिने लॉकडाऊन मध्ये. आणि वी आर बिकमिंग बेटर अँड बेटर. सो आपल्या ह्या आनंदमय अवस्थेचा ह्या सगळ्या फील्डमध्ये काहीतरी परिणाम झाला. म्हणून तर लिन मॅकटेगार्ड नावाच्या लेखिकेनी ह्याच्यावरती पुस्तक लिहिलं, द फील्ड नावाचं. कसं ते फील्ड परिणाम करतं, त्याच्यावरती आपला परिणाम होत असतो. पुढे तिनं त्याच्यावरती रिसर्च केला आणि दुसरं पुस्तक लिहिलं, द पॉवर ऑफ 8 नावाचं. की 8 माणसं जरी एकत्र येऊन अशा पद्धतीचा भाव निर्माण करायला लागली तर कसा फील्ड रिस्पॉन्ड करायला लागतं त्याला. याशिवाय बरेच रिसर्च आहेत, यामध्ये तो विषय सोडून द्या. पण आपण आज थोडस या हिलिंगसाठी कॉन्ट्रीब्यूट करूया. एक हिलिंग मेडिटेशन करूया असं मला वाटतंय. सो परत आपली सगळ्या फ्रिक्वेन्सीज हायला येतील. आता मला तुम्हाला, तुमच्या मनामध्ये नॅचरली हा विचार येत असेल की कुछ फरक पडता है क्या, हमारा कुछ फरक पडता है क्या. जरूर पडता है. उसके पीछे बहुत सारा रिसर्च है, बहुत सारा रिसर्च है. मी त्याच्या तपशिलात आत्ता जात नाही कारण तो मुद्दा नाही. पण मला तुम्हाला एक रिसर्च सांगायचा आहे जो फार महत्वाचा आहे. वाल्दमीर पॉपोनिन नावाच्या एका शास्त्रज्ञाने 1975 साली एक रिसर्च केला. बघा, समजून घ्या कसे तुम्ही आम्ही सगळे मॅटर करतो, समजून घ्या. त्या रिसर्चमध्ये त्यांनी काय केलं, एक टेस्ट ट्यूब घेतली आणि त्या टेस्ट ट्यूबला त्यातलं जे काही निघू शकतंय, म्हणजे थोडक्यात आपण व्हॅक्युम म्हणूया, व्हॅक्युम काही नाही आहे इथे जगामध्ये, व्हॅक्युम होऊ शकत नाही, ठीक आहे, तो वेगळा विषय. पण व्हॅक्युम
सारख त्या टेस्ट ट्यूबला करण्याचा प्रयत्न केला. ज्यावेळी सगळं त्यातलं काढून घेतलं आणि बघण्याचा प्रयत्न केला की काय शिल्लक राहिलं, एवढं सगळं काढून देखील त्या टेस्ट ट्यूबमध्ये काय शिल्लक राहिलं, तर पॉपोनिनचं असं लक्षात आलं की त्यामध्ये काही फोटॉन्सचे कण शिल्लक राहिले. फोटॉन्स म्हणजे काय? प्रकाशाचे कण जे या सगळ्या मॅनिफेस्टेड अस्तित्वाच्या गाभ्याशी आहेत. म्हणजे सगळं हे मॅनिफेस्टेड वर्ल्ड कशातून उत्पन्न झालंय असं शास्त्रज्ञ म्हणतात, फोटॉन्स. तर त्याला असं लक्षात आलं की त्या टेस्ट ट्यूबमध्ये हे फोटॉन्स इकडे तिकडे विखुरलेले आहेत. आता त्यांनी काय केलं, एका विशिष्ट पद्धतीनं त्या टेस्ट ट्यूबमध्ये काही ह्युमन डीएनए, थोडेसे ह्युमन डीएनए इन्सर्ट केले. ओके, आणि बघितलं की आता काय होणार, काय होणार त्याच्यामध्ये. त्या टेस्ट ट्यूबमध्ये तुम्ही जर काय टाकलं, वादा करता काय, क्या होने वाला, कुछ नहीं होने वाला है, नथिंग विल हॅपन. सो त्यांनी काही तास तशी ती टेस्ट ट्यूब ठेवली आणि ज्यावेळेस नंतर त्यांनी बघायचा प्रयत्न केला की हॅज एनिथिंग हॅपन्ड, काही घडलंय काय ते ह्युमन डीएनए टाकल्यानंतर. त्यावेळेस त्याच्या लक्षात असं आलं की ते जे विखुरलेले डीएनए होते ना, ते सगळे एकत्रित आले, ते बिकेम वन. दिस वॉज व्हेरी सरप्राइजिंग फॉर पोपोनिन. म्हणून ये क्या है, ये कसे हो गया. म्हणजे त्याच्या रिसर्च प्रमाणे, मी सगळा तो वाचणार होतो पण उगीच वेळ जायला नको म्हणून वाचत नाही, तशा रिसर्च प्रमाणे त्या डीएनए मधून काहीतरी असं बाहेर पडतंय जे विश्वाची निर्मिती ज्या घटकांमुळे होते त्या घटकांवरती एका सूक्ष्म स्तरावरती परिणाम करते, नाहीतर ते तसेच राहिले असते ना. पण ते एकत्र आले, सगळे क्लस्टर मध्ये आले. आणि पुढचा त्याचा भाग फार महत्वाचा आहे. पोपोनिननं काय केलं, तर ते जे हे आहेत डीए ह्युमन डीएनए काढून टाकले ते. ओके, अब वो ही निकल गया, काय होणार होत, ते डीएनए पुन्हा विखरून जाणार होते नॅचरली, नॅचरली आपल्या लॉजिक प्रमाणे. पण इंटरेस्टिंग गोष्ट अशी झाली की ते डीएनए तिथून केले जरी तरी ते एकदा निर्माण झालेलं क्लस्टर पुन्हा डिकम्पोज झालं नाही, विखुरलं नाही, तसंच राहिलं. फार इंटरेस्टिंग आहे. आणखीन याच्या खोलामध्ये मी जाऊ शकतो पण कधी कधी वेळेचा पण अभाव असतो. मुद्दा काय की हा ह्युमन डीएनए ज्यावेळेस एखादी अवस्था निर्माण करतो त्याच्या आतमध्ये, इट अफेक्ट्स द फील्ड. सो रेडी आहात छोटंसं मेडिटेशन करायचं, फार मोठं नाही करायचं पण करायचं. का? कारण त्या स्वास्थ्याच्या, त्या आनंदाच्या, त्या हिलिंगच्या फ्रिक्वेन्सीला आपण तसेच राहू म्हणून. रेडी आहे? ओके, डोळे बंद करा. हळुवारपणे आत जाणाऱ्या श्वासाकडे लक्ष द्या. आता बाहेर जाणाऱ्या श्वासाकडे लक्ष द्या. रिपीट दिस फॉर 4 or 5 टाइम्स. आता तुमचं लक्ष
तुमच्या दोन्ही पावलांकडे घेऊन जा आणि दोन्ही पावलं हळुवारपणे शिथिल होत आहेत अशी कल्पना करा. दोन्ही पिंढऱ्या शिथिल होत आहेत. जागे राहा. दोन्ही गुडघे, दोन्ही मांड्या रिलॅक्स. एक 5 मिनिटं जस्ट रिलॅक्स. सीटचा भाग आला विट्टू रिलॅक्स. पोटीपोट पोटाचा भाग, पोटाचे स्नायू, छातीचे स्नायू, कमरेच्या खालचा भाग मागे, पाठीचा संपूर्ण कणा, संपूर्ण पाठीचे स्नायू, दोन्ही खांदे, दोन्ही दंड, कोपरापासून मनगटापर्यंतचे दोन्ही हात, तळहात, हाताची बोट, मानेकडे लक्ष द्या. मान, मानेचे स्नायू, डोक्याच्या मागचा भाग, स्वस्थ भाग, डोक्याच्या वरचा भाग, कपाळ. तणावरहित करा कपाळाला. आठ्या काढून टाका. दोन्ही पापण्या, दोन्ही डोळी, जबडा सैल करा. आता तुमचं लक्ष तुमच्या छातीच्या मध्यभागी घेऊन जा. आता तिथून आपण श्वास आत घ्यायचा. अतिशय तेजस्वी पांढऱ्या रंगाचा श्वास आपण छातीच्या मध्यभागातून आत घेतो आणि तोच आनंदाचा श्वास आपण सर्वत्र बाहेर फील्डमध्ये टाकतो. श्वास घेताना आनंद फील करा. फीलिंग इज द की मित्रांनो. थिंकिंग इज नॉट द की, फीलिंग इज द की. अतिशय आनंद आणि प्रेमाने श्वासात घ्या. छातीच्या मध्यभागातून पांढऱ्या रंगाचा श्वास संपूर्ण छातीमध्ये भरून जातोय. सगळे अवयव ह्या पांढऱ्या शुभ्र प्रकाशाने न्हाऊन निघतात. सीटचा भाग, दोन्ही मांड्या, गुडघे, पिंढऱ्या, तळपाय, हात, पाठ, कणा, डोकं, फिल इट विथ व्हाईट लाईट. व्हाईट लाईट विथ लॉट ऑफ लव, लॉट ऑफ ग्रॅटिट्यूड, लॉट ऑफ ऍप्रिसिएशन. लॉट ऑफ हॅपीनेस. जितकं इफेक्टिव्हली हे इमोट कराल तुम्ही, जितकं इफेक्टिव्हली हे फील कराल, तितकं इफेक्टिव्ह हे मेडिटेशन होईल. हेनरी थॉर्सनचा रिसर्च आहे की तुमचं हे फीलिंग तुमच्या प्रत्येक पेशीपर्यंत पोचत. टेक दिस जॉय, टेक दिस हॅपीनेस इन यू. आनंदाचे डोही, आनंदाचा डोह बना.
You are the source of joy and happiness. Ananda se dohi, ananda taranga. Feel that joy inside. Feel that joy outside. हा सगळा स्पेस तुम्ही या आनंदाच्या प्रकाशाने भरून टाकत आहात. कल्पना करा की तुम्ही आकाशात आहात. आपण सगळे आकाशात आहोत. आपण आता एक मोठं रिंगण करणार आहे. माझा डावा हात कोणीतरी धरा, माझा उजवा हात कोणीतरी धरा. आपण एक मोठं जे स्काय डायव्हर्स जसं रिंगण करतात ना, तसं एक प्रचंड मोठं रिंगण करूया या स्पेसमध्ये. वरती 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 आलेलो आहे आपण. खालती कुठेतरी पृथ्वी दिसते, अतिशय सुंदर निळी आणि हिरवी, तेजस्वी जिवंत पृथ्वी, चैतन्यमय पृथ्वी, चैतन्यमय आकाश, चैतन्यमय तुम्ही आणि मी सगळे आपण रिंगण करून खालती त्या पृथ्वीकडे बघत आहोत. आणि आपल्या छातीच्या मध्यभागातून त्या हिरव्या निळ्या आनंदी पृथ्वीकडे हा आनंदाचा तरंग संस्कारित करत आहोत, पाठवत आहोत, तिला नाहवत आहोत. फील दॅट एनर्जी गोईंग आउट फ्रॉम युअर चेस्ट, गोईंग आउट फ्रॉम युअर हार्ट. आणि ह्या ह्या आनंदाचा, ह्या प्रेमाचा वर्षाव त्या पृथ्वीवरती आपण करतोय. आपण सगळे आहे हात धरून एकमेकाचे. आपण हा वर्षाव करतो आहे त्या पृथ्वीवरती प्रेमाचा. बघा किती सुंदर गुलाबी रंगाचा वर्षाव होतोय तिच्यावरती. आपल्यातून नारंगी, पिवळा, हिरवा, निळा, जांभळा, फिक्कट जांभळा, पांढरा, सगळी पृथ्वी नाहून निघते. पृथ्वी किती आनंदात आहे. पाऊस पडल्यानंतर झाडं कशी आनंदात नाचायला लागतात, तशी पृथ्वी आनंदामध्ये नाचते आहे. फील करा हा आनंद. फील करा किती सुंदर आनंद, किती सुंदर, किती सुंदर आहे ह्या पृथ्वी. ही पृथ्वी तुमच्याकडे बघते आहे. ही पृथ्वी देखील आपले हात तुमच्याकडे करते आहे आनंदाने. तिला स्पर्श करायचा आहे तुम्हाला. त्या पृथ्वीच्या हातात देखील आपण हात देऊया. आणि हा आनंद तरंग त्या पृथ्वीपर्यंत पोचूया. त्या पृथ्वीपर्यंत पोचूया. Feel karaha anandam.